कचऱ्या प्रोसेस करणाऱ्या प्लांट मधनं वासच नाही आला, स्मेलच नाही आला, तो कोण विरोध करणार? मग तुम्ही तो सड्याचा कचरा वेरणाला न्या, वेरणाचा कचरा मडगावला न्या, मडगावचा कचरा पणजीला नाही, कुठे न्या. मी माझ्या प्रिमायसेसच्या आतमध्ये स्मेल येणार, कारण माझी तिथं प्रोसेस चालू असते. माझ्या गेटच्या बाहेर तुमचा स्मेल जाणार नाही, ही माझी जबाबदारी. ती स्पेशल कंडिशन टाका तुम्ही. त्याचं सगळं जिथपर्यंत आम्हाला आतापर्यंत इनपुट्स मिळाले तिथपर्यंत गोव्याचा कचरा प्रश्न विदिन 6 महिन्यात संपू शकतो. आणि त्याच्यासाठी जर भूमी कंपनी म्हणून जर मला विचारा तर माझ्या डोक्यात असं आहे की साऊथ आणि नॉर्थ असं भौगोलिक दृष्ट्या गोव्याचं थोडंसं डिस्टन्सच्या हिशोबाने हे आहे. कचरा कलेक्ट करणं, ट्रान्सपोर्ट करणं, याच्यासाठी साऊथ गोव्याला एक प्लांट असेल की जो त्यांच्या रेडियसमध्ये साधारण माझ्या अंदाजाने 70 किलोमीटरच्या रेडियस मध्ये साऊथ गोवा संपेल आणि 70 किलोमीटरच्या रेडियस मध्ये नॉर्थ गोवा संपेल. 70 किलोमीटरच्या परिसरामध्ये जेवढ्या तुमच्या ग्रामपंचायती आहेत, म्युन्सिपालिटीज आहेत, नगरपंचायती आहेत, त्या सगळ्यांनी त्या सेंटर प्लेसला आणून कचरा टाकायचा. तो तिथं प्रोसेस होणार. नॉर्थ गोव्याचंही तसंच होणार. आणि याच्यातनं 2 मेन प्रोडक्ट निघणार, एक कंपोस्ट आणि एक आरडीएफ. त्या आरडीएफ साठी आम्ही एक्झिस्टिंग काय केलेलं आहे, शुगर फॅक्टरी बरोबर टाईप करून शुगर फॅक्टरीमध्ये कोजन जो प्रोडक्ट असतो प्रोजेक्ट, त्याला आम्ही आरडीएफ एलिजिबल केलं की जो 12ही महिने तिथं तो जाळला जातो आणि त्याच्यापासून एनर्जी तयार होते. भारतीय तंत्रज्ञान शुद्ध. राहिला कंपोस्ट, तर कंपोस्ट शुगर केनला आपण द्यायचा शेतकऱ्यांना. गोव्याचे शेतकरी फार कमी प्रमाणात, गोव्याच्या शेतकऱ्यांचं प्रमाण कमी, पण तो सगळा म्हणजे तुमचं वेस्ट टू वेल्थ इथं कम्प्लीट होतं. कंपोस्टचं काय करणार तर गोव्याच्या शेतकऱ्यांना देणार, आरडीएफचं काय करणार तर त्याच्यापासून एनर्जी निर्माण करणार. मुळात त्रास व्हायचं काही कारणच नाही. जर आमच्यासारख्या ठेकेदारांनी काम चांगलं केलं, कंपन्यांनी काम चांगलं केलं, तर शेजारच्यांना त्रास व्हायचं कारणच नाही. मग एनजीओ पण येत नाही. एनजीओ कधी इन्व्हॉल्व होतो, न्यूसेन्स तयार झाला. साखर कारखानो चलोवपाचो अनुभव आशिल्ल्यान संजीवनीचो इश्यू खंय ते हाताळूंक शकतात. तो संजीवनी आमची एक शुगर फॅक्टरी आहे की ज्याच्यामध्ये आम्ही आरडीएफ केली. आमचे चुलते तिथे डायरेक्टर आहेत आणि चेअरमन जे आहेत ते माझे रिलेटिव्ह आहेत. म्हणजे आमची शुगर फॅक्टरी. संजीवनी शुगर फॅक्टरीचा स्टार्ट टू एंड प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू शकतो, कारण शुगर फॅक्टरीमध्ये आम्ही ऑलरेडी आहोत. त्याच्याबरोबर कचरा आणि शुगर एका वेळेस संपत. प्रुडंटा खातीर विक्रम नाईक.